हो हाड बघा आणि म्हणताय की सुधारलीस म्हणून. ते ब्युटी बोन आहे हे माझी ब्युटी बोन बघ. लातूर मध्ये आणखी आम्ही भेटणार आहोत श्रीजय कराचीला. तर पाहू शकताय ह्या ज्या बँगल्स आहेत ना ते मागच्या वेळी मी लांब जाण्यामध्येच घेतल्या होत्या कारण इथं बांगड्या खूप जास्त. हा खरं तर ब्लाऊजचाच ऑर्गनायझर आहे आणि हे सगळ्यात जास्त हेवी आहे खरं. तर हे कधी घालून ते कारण का परत टीव्ही वगैरे ऑन करतात आणि मग माझा आवाजच तुमच्यापर्यंत येत नाही. खूप स्ट्रगल मधनं मी व्हिडिओ बनवते माहिती का. त्यांना तर 10-10 वेळा काय सिक्रेट आहे आम्हाला ते पाहायला जायला ताई ते पण आम्ही पण येणार आहोत कारण भाऊनातलं काहीच माहिती नाही. त्यामुळे मग हे एवढा सगळा प्रपंच घेऊन फिरावं लागते आणि म्हणलं ना की हे खूप इरिटेटिंग आहे. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवर आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला दिसत असेल तर आता श्री वगैरे उठलाय आणि इथं तो भाऊंच्या शेजारी झोपलेला आहे आयुष्य मस्त. तर अंतरण वगैरे काढते आणि थोडा वेळाने कंटिन्यू करते. बरं आजोबाला चल म्हणा चला म्हणाव कोल्हापूरला चला म्हणाव आणि आजोबाला बोलू कोल्हापूरला जाऊ म्हणाव. चला कधी जावं चला म्हणाव जाऊ. किती तारखेला? उद्या जाऊ म्हणाव. उद्या तुम्ही पुढे चला मी पुन्हा का कधी येतो येतच नाही म्हणाव तुम्ही. 8 रोजाने येतो पुन्हा बर का. आहे 1 रुपीचा कॉइन आहे ना श्री त्यांच्या खिशामध्ये राहिला शोधायला म्हणजे काय म्हणतात थोडेच दिवस राहिले श्रीच्या शाळेला त्यामुळे निघावं पण लागणार आम्हाला. आता सकाळचं जे काही रुटीन असते घरातलं ते सगळं झालं आणि आता तुम्हाला दिसत असेल भाऊ वैरण टाकतात म्हशीला. मागच्या वेळी ती मी केवढी छोटीशी होती आता केवढी झाली. आता घरातलं बाकीची सगळी कामं झालेली आहेत तर कपडे धुवायचे आणि मग जेवण. कारण जेवण झाल्यानंतर मग भांडे घासायचं तिथं आणि भांडे स्वयंपाकाचं आणि बाकीची जी भाऊंना भाऊचं ऐकत तिची. तर आता पटकन मी कपडे धुवून घेते आणि त्यानंतर मग पुढचं जे काही रुटीन असेल ते थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. कारण का माहिती का कपडे सगळ्यात अगोदर धुवायची काही याच्यासाठी करते की ऊन खूप वाढते आणि पाऊस काय पडे ना त्यामुळं विहिरीचं चालायचं उशीर झाला कपडे धुवायला काही खरंच नाही. म्हणजे 8 वाजल्यापासूनच ऊन सुरू होतं त्या तुलनेने मग आत्ता पटकन धुवून घेतलं ना एकदा मग बाकी घरातले कामं हळूहळू होतात. बाकी झालेलं आहे सगळं. आता फक्त थोडंसं झाडून वगैरे मारायचं जेवण झाल्यानंतरची भांडी एवढंच राहिले. त्याला आणि ब्लाऊजचं काय होतं माहिती का एकदा जरी आपण वेअर केलं ना तर ते एवढी गरमी आहे त्यामुळं नेक्स्ट टाईमसाठी ते तसंच ठेवताच येत नाही. ते वॉश केल्याशिवाय घालावंसंच वाटत नाही. त्यामुळे ब्लाऊज खूप सारे पडतात आईचं वगैरे. तर चला आता पटकन कपडे वाळत घालते. आणि खरं आयुष्य किती अनपेक्षित असतं याची प्रचिती आज आली. पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला सुद्धा ते जाणवून येईल की आपण ठरवलेलंही नसतं अशा गोष्टी घडतात. हां पण आपला उद्देश प्रामाणिक असेल ना तर सगळंच शक्य आहे याची जाणीव मला आज झालेली. या गोष्टीसाठी मी आजच नाही तर खूप वर्षापासून प्रयत्न करते आणि प्रयत्न करूनही यश येत नव्हतं. खूपदा असं वाटायचं की जाऊ देत आपणच कितीदा पुढाकार घ्यायचा पण फायनली ते होतं आहे. आणि खरं मला विश्वासच बसत नाही की एवढी सगळे मतपरिवर्तन होऊ शकतं आणि मनंसुद्धा बदलू शकतात. तर म्हणतात ना प्रयत्नाने वाळूचे कणरगडितात तेलही गळे अगदी तसंच काहीसं तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. चला आता बाकीचं पण राहिलेलं तर बघा मग अशी कपडे धुतल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि झालेलं असं की म्हणजे वेळ खूप अपुरा होता आणि व्हिडिओ एडिट पण करायचा होता त्यामुळे मग काही गोष्टी शूट घेता आले नाही. बाकीचं जे रुटीन आहे ते तर आता व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्यामुळे आता मी शूट घेते. तर दिसत असेल तुम्हाला एवढी सगळी आवरावर चालली त्याचं रिझन हे आहे की
ऑब्व्हियसली आपल्याला जायचं आहे वापस, पुन्हा निघण्याची वेळ म्हणजे इकडं आलं इथून परत लगेच आणि निघायचं असं ते होतं. जवळ पण नाही, जवळ नाहीये. आणि आता ती बॅग जी दिसते तुम्हाला पलीकडे, तर बघा ही जी बॅग आहे याच्यामध्ये ना काही थंडीचे कपडे, कारण दिवाळीच्या वेळी आम्ही येणार त्यामुळे मग परत स्वेटर्स वगैरे आणावे लागतील म्हणून मी इथंच ठेवले. एक बॅग इकडेच आहे. हा, त्यासोबत इथं ह्या अशा साड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. सगळ्या साड्या इथे ठेवल्यात कारण ब्लाऊज आणि साड्या लागतात. आणि आपल्या युट्यूब फॅमिली मधल्या एक ताई आहेत, त्यांनी मला सजेस्ट केलं होतं की तू जिथे असशील ना, म्हणजे माहेरी 2 साड्या ठेवायच्या, 2 ब्लाऊज आणि 2 पेटीकोट, सासरी 2 ब्लाऊज 2 साड्या 2 पेटीकोट. हे सगळं मला आवडलं, पण माझे ब्लाऊज असतात त्यामुळे मला साड्या खूप जास्त कॅरी कराव्या लागतात. आणि त्याच त्या साड्या पाहिले की मग ऑडियन्सला असं वाटतं की जुनेच ब्लाऊज आहेत की काय, त्यामुळे मग हे एवढा सगळा प्रपंच घेऊन फिरावं लागतं. आणि म्हणलं ना मी की हे खूप इरिटेटिंग आहे, बॅग पॅक करणं आणि त्यातलं ते सगळं परत मेसअप झालेलं आवरणं. आता आणखी काही गोष्टी आहेत ज्या इथंच ठेवणार आहे मी. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे जसं साडी महत्वाची तसं बांगड्या. तर पाहू शकताय ह्या ज्या बँगल्स आहेत ना, ते मागच्या वेळी मी लांब जाण्यामध्येच घेतल्या होत्या, कारण इथं बांगड्या खूप जास्त लागतात. आणि म्हणजे आपल्याला असतं ना की साडीवर मॅचिंग असावी अशा हिशोबाने म्हणून. तर हे बघा हे वेगवेगळे कलर आहेत आणि ह्या म्हणजे काचेच्या नाही आहेत, म्हणजे फुटत पण नाही, फक्त दिसतात काचेसारख्या पण आतून लक्षात येईल तुम्हाला. तर हे अशा पद्धतीच्या आहेत, काही गोट आहेत, काही काचेच्या बांगड्या आहेत. हे नुसतं जर घातलं ना तरी तर म्हणतात बायका की नाही काचेच्या बांगड्या असाव्या सुवासिनीच्या हातात म्हणून. त्यासोबत आमच्या इकडं रिवाज आहे चुड्यांचा, पाटल्यांचा. तर चुडे आणि पाटल्या हे माझ्या हातात पण चुड्याचाच एक जोड आहे, हे आणि हे असावं असं म्हणतात म्हणून मग मी हे इथंच ठेवणार आहे. त्याच्यातले 1-2 फार तर ह्या 2 घेऊन जाईल अशा रेडी झालेल्या सोबत, आणि बाकी या सगळ्या इथंच ठेवणार आहे. आता या 2 गजऱ्यापैकी 1 गजरा इथंच ठेवणार आहे, कारण की शूटिंगला वगैरे मला लागतं. तर हे सगळं असं म्हणजे सॉर्टिंग करून मग जायला लागतं, कारण की आता याच्यात जे डिझायनर किंवा हेवी ब्लाऊज आहेत ते मी बाजूला काढलेले दिसत असेल तुम्हाला. म्हणजे अगदी आपण फंक्शनच्या वेळी किंवा सणवार ट्रॅडिशनल वेअर जे असतात ना ते सगळे ह्याच्यामध्ये हे सॉर्टिंग करून त्याचा एक हा खरं तर ब्लाऊजचाच ऑर्गनायझर आहे. आणि हे सगळ्यात जास्त हेवी आहे खरं. तर हे कधी घालण्याचा तसा योग नाही आला, पण आता 1-2 मेकअप लुकची माझ्या डोक्यामध्ये आहे कल्पना. तुम्हीच सजेस्ट केलंय वर्षा चौधरी ऑफिशियल वरती आणखी मेकअपचे किंवा वेगवेगळ्या लुकचे व्हिडिओज शेअर कर म्हणून. तर आता कोल्हापूरला गेल्यास मी त्यावरती नक्की फोकस करेन, कारण असं म्हणजे इथं किंवा डोरळ्यामध्ये तितकं नाही होत करणं. आणि सगळे प्रोडक्ट पण घेऊन जाता येत नाही. प्रोडक्ट बेसिक असतात सोबत, पण नाही का म्हणजे सगळ्यांसमोर सगळे तिथं असतात, त्यांच्याशी गप्पा मारायचे येते. तर मग आपलं काम करत बसलं की त्यांना वाटतं की आली तरी पण हिचं सुरूच आहे. त्यामुळे एकदा आता कोल्हापूरला गेलं ना की छानपैकी आपण करू. काही ब्लाऊज पण मी ठेवले तिथं. आता याच्यामध्ये फक्त 1-2 ड्रेस असावे सोबत म्हणून मी 1 ड्रेस आणला होता आणि 1 नाईट ड्रेस आणला होता, ते याच्यात ठेवून देते. आणि आता जाताना ह्याच्यातला ड्रेस वेअर करणार आहे. आणि बाकीचं ते असे 2-3 ऑर्गनायझर. एक ऑर्गनायझर होते याच्या अगोदर पण दाखवलं होतं मी, एक आहे म्हणजे स्किन केअर प्रोडक्ट्सचा. आणि खूप गडबडीत बोलते कारण का परत टीव्ही वगैरे ऑन करतात आणि मग माझा आवाजच तुमच्यापर्यंत येत नाही. खूप स्ट्रगल मधनं मी व्हिडिओ बनवते माहिती का. त्यांना तर 10-10 वेळा कॉल करावा लागतो, आहोत मला थोडंसं शूट घ्यायचं, ऍटलिस्ट मोबाईल तरी देऊन जावा अशी अवस्था होते. त्यामुळे लाईक करत जावा प्लीज. आणि याच्यामध्ये आहेत ते मेकअपचे प्रोडक्ट्स. तर हे मी म्हणजे प्रवासामध्ये शक्यतो कॅरी करते, कारण 2 वेगवेगळ्या गोष्टी सॉर्टेड असतात. आता इथंही माझी पर्स आणि बाकी काही कोलॅबरेशनचे प्रोडक्ट्स वगैरे आहेत तर ते घेतलेले आहेत सोबत. आणि आता राहिलेलं जे काही मेकअप पडलं ते सगळं आवरते आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. तर श्रीचे पण वेगळे केलेत मी, आणि श्रीचे 2 शर्ट 2 पॅन्ट इथंच ठेवलेले. हो, आणि त्याचं स्वेटर पण इथंच ठेवलेलं आहे. हा, म्हणजे आला की परत कसं होतंय ते सगळ्या गोष्टी एखादा ड्रेस आपल्याला व्लॉग असले की काय होतंय माहिती का, त्याच ड्रेसवरती त्याच साडीवरती दिलं की असं व्हायला होतं की हे तर मागच्या वेळी पण होतं, पण कसं आहे माहिती का कॅरी करणं पण अवघड आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. तर असं आता हे सगळं मी बॅगमध्ये ठेवते व्यवस्थित. एक श्रीचा इकडे कंपार्टमेंट करते इकडे माझा, आणि एकच बॅग सोबत घेऊन जायच्या, एक इथेच ठेवायची आहे. चला आता पटकन आवरते आणि चेंज करते मग, आणि मग भेटते तुम्हाला.
तर आताच एक वेगळा व्हिडिओ शूट केला, त्यासाठी ही साडी घातली होती. तर अर्जंट लगेच शूट घ्यावा लागला, त्यामुळे चेंज करायला वेळ मिळाला नाही, समजून घ्या. आणि आई तयार झाल्यात, आई जातात लातूरला आणि आम्ही पण आता जायलाच निघतोय. पण ताई आणि रामभैया वगैरे पण जायले, तर 4 व्हीलर आहे आणि आम्ही गाडीवर आलेलो, त्यामुळे आम्ही गाडीवर निघतोय. आणि हे थोडंसं आधी जातील कारण रामभैयाचं थोडंसं महत्वाचं काम आहे. तर आई आणि सगळेजण पुढे जातात, ताई ते सगळेच, आणि भाऊ घरी असणार आहेत. आणि मग तुम्हाला एंड मध्ये शेवटी असं होणार की भाऊ दिसले नाहीत, तर आताच पाया पडतोय कारण आता तिथं होणार नाही. लातूर मध्ये आणखी आम्ही भेटणार आहोत. श्री जय कराचीला चल, श्री जय कराचीला लवकर. एक आजी जायला लातूरला चालली. पप्पी दे, गुड गुड गुड. अजून काय पण लातूर मध्ये भेटतो श्री. लातूरला कशासाठी काय सिक्रेट आहे आम्हाला पण ताईंचं जे घर आहे लातूरचं आमचं, तर ते पाहायला जायला ताई ते, तर आम्ही पण येणार आहोत. कारण भाऊ नाहीतलं काहीच माहिती नाही. सो हे पुढे जातील आणि त्यांचं महत्वाचं काम आहे, तर ते निघाले आणि आम्ही थोड्या वेळाने येतो. हा, वहिनीमुळे उशीर झालाय बर का. वहिनीमुळे कशाला उशीर, एवढा वेळ वहिनीने बाजू घेतली, तुमची बाजू घेतली. आता ऑफिस बंद होऊ द्या. आई आणि ताई वगैरे गेला तर तुम्हाला लातूरचं आमच्या थोरल्या जाऊबाईंचं म्हणजे आमचं घर पण दाखवू. आणि घरात ते पण रामभाईने 1-2 गोष्टी तिथल्या म्हटलेत की आपण सगळेच मिळून बघूया म्हणून. सो ते पण झालं तर नवीन घर म्हणजे आम्ही शोधतोच आहोत, तर ते पण तिथं पाहायला मिळेल. पण मेनली ताईंचं होम टूर पण दाखवते मी, कसं काय कुठपर्यंत आलंय ते. आणि आई त्यासाठीच गेल्यात कारण आईनी पण अद्याप बघितलेलं नाहीये. ताई आणि रामभाया नेहमी जात होते ते सगळं पूर्ण बांधकाम होईपर्यंत, पण आईंना शक्य झालं नव्हतं. मग 4 व्हीलर केली होती म्हणून मग ताई म्हटलं चला, तर मग त्यामुळे त्या गेल्यात. आणि आम्ही आता पाठीमागून निघतोय आम्ही बरोबर. आता मी चेंज करते आणि म्हणजे कसं गाडीवर बसायचं म्हणलं ना, लांबचा प्रवास असला साडीवरती खूप डिस्टन्स आहे. आता इथून लातूर जवळ असेल तर काय वाटत नाही. डोराळा म्हणजे जवळपास आमचा 3.5-4 तासाचा तर प्रवास आहे. 3 तासाचा प्रवास आहे गाडी थांबत जर गेलो तर. त्यामुळे मग आता मी चेंज करते, ड्रेस घालते आणि मग भाऊ आल्यास थोडस म्हणजे आईने सांगितलं भाऊ आल्यासच निघा म्हणून. थोडा वेळ आहोत आम्ही आणखी, भाऊ आल्यास पॅकिंग वगैरे करायची, निघायचं लवकरात लवकर. हाड बघा आणि म्हणताय की सुधारलीस म्हणून. कितीदा मला म्हणले ब्युटी बोन आहे हे माझी ब्युटी बोन बघा दिसत नाही, जाऊ द्या कट करत. तर आई ताई आणि रामभैया सगळी चिल्लर पार्टी गेले लातूरला. आम्ही थांबल्याचा फायदा आम्हाला भाऊकडून पार्टी. आज भाऊनी पार्टी दिल्या कुल्फी आणि आम्हाला कुल्फी दोघाला आणि दोघे जण बघा काय खायला गॅर गॅर. दोघांनी म्हणजे चिटिंग केली. आम्हाला पण खायचं होतं ना गॅर गॅर. श्रेयची कितीतरी दिवसांची इच्छा पूर्ण झाल्या तर सारखं म्हणायचं डोळ्यात पण मागत होता. हो पण दिलं नव्हतं त्याला. आणि बिना चपलाचा हिंडायला लागला बाहेर बर का. त्याला आई वगैरे गेल्यात पुढे आणि वाट बघत असतील ते, कारण की त्यांचं थोडंसं डॉक्युमेंटेशनचं काम होतं. तर ते होईपर्यंत आम्ही तिथं पोहोचणं गरजेचं आहे कारण आमची आहे 2 व्हीलर, तर वेळ लागतोय. ऊन खूप आहे आणि श्री सोबत आहे. तर या सगळ्यात आता बघू कसं काय होतं ते, पाहत राहा पुढे. आणि भाऊ जर थोडा अगोदर आले असते तर आम्ही सगळे भाऊ पण आले असते आमच्यासोबत. पण प्रॉब्लेम असं झाला की भाऊ शेताला गेलेले आणि अचानक ठरलं आईचं, एकदम लास्ट सेकंदाला ठरलं की जायचं म्हणून. अचानक भयानक ठरलं सगळं. तर चला आता निघू आपण आशीर्वाद घेऊन भाऊचे. चला श्रीया हे जे करा भाऊंना डोकं टेका छान. हे डोकं आहे तर टेकवलं पाहिजे. किसी दी एक आजोबांना छान गोड गोड पापा दे. कुठे पाणी आले रे श्री. समोर जाईल झाडावर घेऊन जाईल बरं कसं. चप्पल घालते.
बघतो आम्ही आज पूर्ण याच्यात एकटे भाऊच आहेत आणि भाऊला करमणार नाही लाडका चालायला कारण कसं श्री लय त्रास देतोय भाऊंना म्हणजे नाही का रात्री तर रात्री कधी पण भाऊ इकडे चला तिकडे चला चालू असते आणि दोघं भांडणं पण करतात आणखी लगे बोलतात आणि झोपताना तर काय भाऊ जवळ कुणी झोपायला भाग नाही म्हणतोय मी झोपणार आता इथं आल्यापासून दररोज भाऊन जवळच होता श्री आता रात्री भाऊंना झोपताना आठवण होय राहतोय पण त्याची शाळा त्यापेक्षा भाऊंना घेऊन चल कोल्हापूरला म्हण चला म्हणा भाऊंना चल म्हण या भाऊ हा तुम्ही या भाऊ लगेच या बर का वाट लावतो निघून सोडतो राहतो तुझ्यापाशी हो मग चला का नाही रे श्री भाऊंमुळे तर आजी ना गेली फक्त हे नाही हो भाऊंचं म्हणजे डब्याचं काय करू मला काय कुठं तर काय करायचं आई म्हणतात तर निघालोय आम्ही लांब जाण्यावरून आणि यावेळी आई नाही येत वाटं लावायला तर वेगळं वाटतंय थोडंसं कारण त्या पुढे गेल्यात जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं आणि नेहमी श्रीला नाही का म्हणजे लांब जाण्यातनं निघताना असेल ढोराळ्यातून असेल तर सगळी माणसं सोबत असावी वाटतात आणि त्यामुळे मग तो थोडासा इमोशनल होतो कारण की लवकर अटॅचमेंट होते त्याची कुठल्याही ठिकाणाशी तिथल्या माणसांशी लवकर मिळून मिसळून घेतो आणि तेवढंच लवकर तो रिकवर पण होतो त्या सगळ्या गोष्टींमधून. तुमची मुलं असं रडतात की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आम्ही आलोय औशामध्ये. सकाळी अगदी रुटीन पासून व्लॉग शूट केल्यामुळे खूप मोठा झालेला तर याच्या पुढे बरंचसं काही आहे पण ते दुसऱ्या पार्टमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेन. तो खूप एक्साइटेड भाग असणार आहे त्यामुळे पाहायला अजिबात विसरू नका. आता आम्ही मजल दर मजल करत पोहोचलेलो आहोत लातूरमध्ये. चला भेटूया पुढच्या पार्टमध्ये. पाहत राहा. स्टे ट्यून.